आजची रेसिपी सुरू करण्याच्या आधी सबस्क्राईब दाबा व बेल आयकन दाबून ऑल दाबा, म्हणजे जेव्हा मी नवी रेसिपी पोस्ट करेल तुम्हाला कळेल. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? विजयाच्या जैन रसोईमध्ये तुमचे सगळ्यांचे मी स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला डाळ दाखवणार आहे. डाळचे प्रकार तर फार होतात. पालक डाळ होते, मेथी डाळ होते, पण मी तुम्हाला 4 प्रकारच्या डाळी दाखवत आहे. तर एक आहे साधी डाळ, दुसरी गुजराती डाळ खटमिठी, आणि तिसरी डाळ फ्राय, आणि चौथी पंचकुटी डाळ, त्याला रतन डाळ पण म्हणतात. तर चला बघूया त्याला काय काय साहित्य लागते. मैत्रिणींनो, हे बघा, मी तुवर डाळ घेतली, ही 2 कप घेतलेली आहे. ह्या कपाच्या मापाने ती मी 1 तास धुवून 3 पाण्याने धुवून 1 तास भिजवून ठेवली आहे. आपण ही कुकरमध्ये लावून घेऊ. याचे 3 प्रकार दाखवले जातील. एक साधे वरण, एक गुजराती वरण, आणि तिसरी डाळ फ्राय. नंतर मी पंचकुटीचे साहित्य दाखवते. तोपर्यंत आपण हे कुकरला लावून घेऊया. हे बघा, मी हे तुवर डाळ याच्यात टाकत आहे. आपण त्याच्यात 2 ते 2.5 कप पाणी टाकूया. आणि थोडे मीठ टाकून कुकरला लावून टाकू. आता आपण थोडेच टाकले, नंतर बाकीच्या याच्यात टाकायचे. ही पंचकुटी डाळसाठी ही तुवर डाळ मी 3 चमचे घेतली आहे. ह्या चमच्याने ही 3 चमचे उडदाची डाळ. तुमच्याकडे जर काळी असेल तर काळी पण घेऊ शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हती आज. चना डाळ, पण चना डाळ 2 घंटे तरी कमीत कमी भिजली पाहिजे, म्हणजे ती व्यवस्थित होते. आणि ही मूग डाळ, आणि ही दुसरी पिवळी मूग डाळ. ह्या 5 डाळी आपण मिळून एकत्र कुकरला लावून 1 शिट्टी घेऊ. ही तुवर डाळ, हे बघा, या सगळ्या डाळी आपल्याला फार चांगल्या असतात. सगळ्यामध्ये प्रोटीन भरपूर असते, म्हणून रोज डाळ ही प्रत्येकाने घेतलीच पाहिजे. मग मुलं खात नाही, म्हणून आपण या सगळी डाळी एकत्र केली तर सगळे प्रोटीन मुलांच्या पोटात जातात. आता ह्या आपण डाळ टाकून घेतल्या. याच्यात आपण पाणी टाकूया. याच्यात थोडे तूप टाकू, म्हणजे डाळ बाहेर येणार नाही. आणि आता थोडी हळदी टाकू, नंतर थोडी हळदी टाकू. आता कुकरला झाकण लावून 1 शिट्टी घेऊन घेऊ. मैत्रिणींनो, बघा, आता आपली ही पंचकुटीसाठी डाळ झाली आहे. याला मी 1 शिट्टी घेतली आणि 1 मिनिट फक्त गॅसवर, कमी गॅसवर ठेवले होते. एकदम आपल्याला पाहिजे तशी शिजली गेली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. हे बघा मैत्रिणींनो, मी याच्यात तूप टाकत आहे. चारी डाळ तुपातच होणार आहे, याला तुपाशिवाय टेस्ट येत नाही. त्यानंतर मी हे जिरे टाकले. त्यानंतर कढीपत्ता टाकला. 2 मिरच्याचे तुकडे टाकले. नंतर हिंग टाकत आहे. याला चांगले परतून घेऊ, म्हणजे मिरचीचा थोडा तिखापणा कमी होतो. आता आपण करताना त्याच्यात हळद टाकली होती, पण याच्यात पण थोडी हळद टाकूया.
आणि ह्या बेडगी मिरच्या टाकल्या. मैत्रिणींनो, याच्यात मी 4 लवंगा, 4 मिरी आणि 2 मोठी इलायची मसाला ती घेतली. ती कच्ची कुटून घेतली आहे. आता मी ती त्याच्यात टाकत आहे. याच्यामुळे टेस्ट फार येते. आता आपण ही डाळ टाकूया त्याच्यात. त्याच्यात थोडे पाणी टाकते. आता याच्यात थोडी धना पावडर, थोडं लाल तिखट. हे तिखट नाही आहे, मग आपली काश्मीरी मिरची आहे म्हणून जास्त टाकलं गेलं आहे. त्याच्यात मीठ आपल्या अंदाजाप्रमाणे टाकून घ्यायचे. हे बघा मैत्रिणींनो, एकदम छान आपली डाळ झाली आहे. फार सुगंध आला आहे कच्च्या मसाल्याचा. आपण आता त्याच्यात ही धुतलेली कोथिंबीर बारीक चिरून ठेवली आहे ती टाकूया आणि झाकण देऊया. आणि नंतर वाढताना लिंबू पिळायचा. पहिले लिंबू पिळायचा नाही, कारण लिंबू पिळल्याने कडवटपणा येतो उकळी आल्यावर, म्हणून आपण टायमावर लिंबू पिळूया. आता मी गॅस बंद करत आहे. मैत्रिणींनो बघा, आपण कुकरमध्ये डाळ लावली ती ना, त्याचे मी 3 भाग केले. एक भाग म्हणजे साधं वरण केलं, हे बघा घोटून. दुसरी गुजराती डाळसाठी घोटून घेतली. आणि तिसरी बिगर घोटता पहिले सुरुवातीला काढून घेतली, ही डाळ फ्रायसाठी. मैत्रिणींनो, मुलं कॉलेजला असतात किंवा कुठे हॉस्टेलवर असतात, लॉकडाऊन आहे, कुठे काही मिळत नाही, त्यावेळेस आपण ही डाळची रेसिपी मुलंसुद्धा करून खाऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. तर चला आता मी तुम्हाला पहिले डाळ फ्राय दाखवते. डाळ फ्राय मी मातीच्या भांड्यात करते. असं काही नाही आहे, मातीच्याच भांड्यात केलं पाहिजे, पण मला त्याची आवड आहे म्हणून मी त्याच्यात करते. तुम्ही स्टीलच्या पातेल्यात केली तरी चालेल, पण याची टेस्ट अलग येते. हे बघा, मी जिरं टाकलं. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकते. त्याच्यानंतर ही मिरची टाकली. त्याच्यानंतर हिंग टाकायचा. हिंग टाकणं जरुरी असतो, म्हणजे डाळ खाल्ली तरी गॅसेस होत नाही, म्हणून प्रत्येक वेळेस हिंग टाकणं फार जरुरी आहे. आता ह्याच्यात मी टमाटा टाकते. आपण डाळमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्या हिशोबाने याच्यात मीठ आपण थोडं कमी टाकूया. टेस्ट केल्यानंतर परत बघू. आता टमाट्याबरोबर आपण मीठ का टाकायचं का, म्हणजे टमाटा लवकर शिजला जातो. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, प्रत्येक गोष्टीला छोटी छोटी टिप देत आहे. आता हळदी टाकली आणि ही धना पावडर. ही डाळ फ्रायसाठी डाळ. आता याच्यात सगळं टाकलं गेले, आपण याला वरून तडका देऊया.
याच्यात कढीपत्ता, जिरं आणि लाल मिरची. हे बघा मैत्रिणींनो, मी याच्यात वाटी ठेवली आहे, याच्यात हे टाकणार आहे आणि झाकण देणार आहे, म्हणजे याची स्मेल त्याच्यात जाणार आहे. अशा प्रकारे डाळ करून बघा, तुम्हाला आवडेल. काय कॉमेंट बॉक्समध्ये मला काय असेल ते प्रश्न विचारा. हे बघा मैत्रिणींनो, छान आपला सुगंध त्याच्यात उतरला आहे. आता आपण हा त्याच्यात टाकूया. ही आपली डाळ फ्राय तयार झाली. हे बघा, ही येलो कलरची आहे. ज्याला पाहिजे त्याने अजून लाल तिखट टाकले तरी चालते. मी थोडे लाल तिखट टाकत आहे. आता ही डाळ संपूर्ण झाली. आता आपण हिला बाउलमध्ये काढून परत दाखवेल मी तुम्हाला. आता मी गुजराती डाळ करायला घेत आहे. हे बघा मैत्रिणींना, आपण साधं वरण घोटून घेतलं होतं ना, हे त्याच्यात मीठ टाकते फक्त. मैत्रिणींनो, ब्राह्मण लोकांमध्ये पहिला भात हा असतो, त्याला साधा भात आणि वरण म्हणतात. त्याच्यात काही नाही, फक्त हळद आणि मीठ टाकायचे आणि उकळायला ठेवायचे. हे वरण तयार आहे. थोडंसं हिंग टाकूया त्याच्यात. हे आपण इकडच्या गॅसवर उकळायला ठेवू. कोथिंबीर नाही, काही नाही, बाकी काहीच टाकायचं नाही. फक्त खाताना याच्यात मात्र तूप टाकून खायचं. तुपाची धार असल्याशिवाय हा भात छान लागत नाही. आता मी इकडे फोडणी द्यायला घेते. हे बघा, मी आता गुजराती डाळसाठी फोडणी देत आहे. याच्यात जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, थोडी मिरची टाकली, लाल मिरची टाकायची, टमाटा टाकायचा, याला परतून घ्यायचे. याच्यात हिंग टाकते, हळदी टाकली, धनापूड, लाल तिखट, डाळमध्ये मीठ होते त्या हिशोबाने मी थोडे मीठ टाकत आहे. आणि आता मी जे वरण घोटून घेतले होते ते टाकत आहे. ही गुजराती डाळ आहे. गुजराती डाळमध्ये गूळ चिंचाशिवाय होत नाही. आता याच्यानंतर आपण गूळ चिंच टाकूया. हे बघा मैत्रिणींनो, याला उकळी आली आहे आणि मी लगेच गॅस बंद केला आहे, कारण ही लागण्याची फार शक्यता असते, म्हणून लगेच त्याच्याकडे ध्यान ठेवायचं. आता आपण डाळमध्ये कोथिंबीर आणि हे टाकून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, मी याच्यात कोथिंबीर टाकत आहे. हे चिंच आहे, 4-5 बुटुक चिंच टाकायचे आणि गूळ टाकायचा. हे बघा एकदम छान झाली. ही आपली गुजराती डाळ झाली खटमिठी. आता मी तुम्हाला चारही डाळ सर्व्हिस बाउलमध्ये दाखवते काढून. ही बघा, हे साधी डाळ, याच्यावर असं मस्त साजूक तुपाची धार टाकायची आणि भात घ्यायचा, म्हणजे फार छान लागते. ही डाळ फ्राय, ही पंचकुटी डाळ, याच्यात जेवताना लिंबू पिळून घ्यायचे. आणि ही गुजराती डाळ,
खटमिठी ह्या 4 प्रकारच्या मी तुम्हाला डाळी दाखवल्या आहे. आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय जिनेंद्र. मस्त रहा.